Hello everyone, welcome to Tanmay Software Institute. This is Sonali. Today we are going to see the SQL introduction. So let's start. So I just run my PPTs. Okay, fine. So here I just want to tell you the two things. The first one is that actually I have created this video in the form in the combination of English and Marathi language because of the student demand. Okay, and the second thing is that I have used SQL Server Management Studio to execute my queries. Okay, so let's start. So guys, here these are the contents. The first one is an introduction to SQL. Then we will see what is in RDBMS, then what is a database, tables in SQL, and we will see some practical session based on the database, how to create a database, how to drop the database, how to rename the database, and all these things. Okay, so let's start with the SQL introduction. So I know everyone is know what is an SQL. So we know that the SQL is nothing but the structure query language. ओके, आता ही जी स्ट्रक्चर क्वेरी लँग्वेज आहे ही आपण कधी यूज करतो तर जनरली जेव्हा आपल्याला बॅकएंड सोबत डील करायचं असतं है ना, जेव्हा तुम्ही सपोज एक ऍप्लिकेशन क्रिएट करताय, लेट्स से की तुम्ही डेस्कटॉप ऍप्लिकेशन क्रिएट करताय किंवा तुम्ही वेबसाईट ऍप्लिकेशन क्रिएट करताय है ना, वेब ऍप्लिकेशन क्रिएट करता आहात, तर त्या केसमध्ये तुम्हाला नेहमी डेटाबेस सोबत डील करावं लागतं मॅक्झिमम केसेसमध्ये. ओके, आणि ते डेटाबेस सोबत डील करण्यासाठी तुम्हाला एक लँग्वेजची गरज पडते आणि ती लँग्वेज म्हणजे काय तर एसक्यूएल. तर एसक्यूएल म्हणजे काय द स्ट्रक्चर क्वेरी लँग्वेज अँड इट इज यूज टू परफॉर्म द ऑपरेशन ऑन द रेकॉर्ड स्टोर्ड इन द डेटाबेस. मग आता कोणकोणते ऑपरेशन्स तुम्ही एसक्यूएल सोबत करू शकतात है ना, की तुम्ही तो डेटा तुम्हाला ऑलरेडी जो स्टोर डेटा आहे त्याला जर तुम्हाला अपडेट करायचं असेल किंवा त्या टेबल्समध्ये किंवा डेटाबेसमध्ये जर तुम्हाला डेटा इन्सर्ट करायचा असेल, काही डेटा डिलीट करायचा असेल ऍज पर द रिक्वायरमेंट, आणि काही डेटा तुम्हाला सिलेक्ट रीड करायचं असेल की बघण्यासाठी की कोणता डेटा अवेलेबल आहे, त्या सगळ्या केसेसमध्ये आपण काय करत असतो, एसक्यूएल यूज करत असतो. तर गाईज मी तुम्हाला एवढंच सांगेल की एसक्यूएल हा एक खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे टू ग्रो इन करिअर, बिकॉज नो वन जॉब रोल इज विदाउट एसक्यूएल, आय मस्ट से. ओके, सो तुम्ही काहीही शिका, म्हणजे तुम्ही डेव्हलपमेंट मध्ये जा, तुम्ही डेटा सायन्स मध्ये जा, तुम्ही वेबसाईट डेव्हलपमेंट मध्येही गेला तरी सुद्धा तुम्हाला एसक्यूएल हे फार गरजेचं आहे. एसक्यूएल तुम्हाला हे आलंच पाहिजे आणि त्याच्यासाठी हा मी छोटासा प्रयत्न केला आहे की टू क्रिएट ऑल दिस फुल कोर्स ऑफ एसक्यूएल ट्युटोरियल है ना, इन द कॉम्बिनेशन ऑफ इंग्लिश अँड मराठी. बिकॉज ऑफ द खूप स्टुडंटनी मला इतकं रिक्वेस्ट केली की मॅडम तुम्ही हे जे व्हिडिओ बनवताय ते प्लीज इंग्लिश आणि कॉम्बिनेशन ऑफ मराठीमध्ये करा, जेणेकरून आमचे सगळे कन्सेप्ट खूप क्लिअर होतील आणि आम्ही खूप चांगल्या पद्धतीने एसक्यूएल क्वेरी लिहू शकू. तर हा माझा एक फक्त छोटासा एक प्रयत्न आहे की जे काही एसक्यूएलचे जे बेसिक कन्सेप्ट आहे ते तुमच्यापर्यंत मला पोहोचवायचे आहे आणि होप सो की याच्यामध्ये मी यशस्वी ठरेल. सो लेट स्टार्ट विथ एन एसक्यूएल. ओके, सो व्हॉट इज एन एसक्यूएल? सो एसक्यूएल इज नॉट अन डेटाबेस सिस्टीम. खूप साऱ्या लोकांना हा कन्फ्युज असतो की ही एक डेटाबेस सिस्टीम आहे. नाही, ही डेटाबेस सिस्टीम नाहीये, इट इज एन क्वेरी लँग्वेज. फार तर फार तुम्ही असं म्हणू शकता की डेटाबेस डील करण्यासाठी ही एक प्रोग्रामिंग लँग्वेज आहे, असंही तुम्ही म्हणू शकता, विच इज सिम्पली रिटर्न इन अ इंग्लिश लाईक स्टेटमेंट अँड विच इज व्हेरी व्हेरी इझी ऍज कम्पेअर टू अदर लँग्वेज. ओके, त्याचे काही सिंटॅक्स असतात, काही कीवर्ड्स असतात, ते तुम्हाला फॉलो करायचे असतात, अदरवाइज इट इज व्हेरी मच सिम्पल. ओके, suppose you want to perform the queries of SQL language on the stored data in a database, you are required to install any database management system in your system. Okay, so database management system तुमच्या सिस्टीमवर जर इन्स्टॉल असेल आणि आता जर तुम्हाला त्याच्यावर काम करायचं असेल तर आता तुम्हाला एसक्यूएल लँग्वेजची गरज पडते. आता तिथं तुम्हाला एसक्यूएल सिंटॅक्स रन करायचे आहेत, एसक्यूएल क्वेरी लिहायच्या आहेत, ज्याचा यूज करून तुम्ही तुमचा डेटा फेच करू शकता, तुम्ही तुमचा डेटा मॅन्युप्युलेट करू शकता. ठीक आहे, तर याच्यासाठी एकच आपल्याला माहिती की एकच क्वेरी लँग्वेज आहे एसक्यूएल, दॅट इज स्ट्रक्चर क्वेरी लँग्वेज. मग आता कोणकोणते डेटाबेस सिस्टीमवर तुम्ही एसक्यूएल क्वेरी लँग्वेज यूज करू शकतात बरं, जसं की ओरॅकल आहे, माय एसक्यूएल आहे, मोंगो डीबी आहे, पोस्टग्रे एसक्यूएल आहे, एसक्यूएल सर्व्हर आहे, DB2 आहे, आणि असे खूप सारे डेटाबेस आहे जिथं आपण एसक्यूएल क्वेरी ही रन करू शकतो आणि त्याचा उपयोग करून आपण डेटाबेस सोबत कनेक्ट करू शकतो. ओके, सो नेक्स्ट इज व्हॉट इज अन इम्पॉर्टंट ऑफ एसक्यूएल. जसं की मी एक्सप्लेन केलं की एसक्यूएल इज यूज टू मॅन्युप्युलेट द डेटा, whatever data or records are stored in a database. Okay, so there are four important applications of SQL, which is nothing but first one is
we always it is known as an CURD application. Okay, and what is mean by the CURD? So we will see one by one. So C is for the create. So you can create a tables in a SQL, you can create a database in a SQL. Okay, you can create a views. Okay, so this create, it is used to create a new items in a SQL, in a databases. Then after creating, you can also read data. If you have an already have an database or already have a table with you. So what is the things is nothing but the read. Read means what? Select. तुम्ही select query use बघितली असेल, तुम्हाला माहिती असेल की आपण सिलेक्ट क्वेरी ही कशासाठी यूज करतो, की जो काही डेटा डेटाबेस मध्ये स्टोर आहे तो आपल्याला सगळा काय रिट्राईव्ह करायचा आहे, आपल्याला तो सगळा डेटा रीड करायचा आहे, त्याच्यासाठी आपण काय करत असतो, रीड. आर इट इज फॉर रीड. हे रीड फंक्शन त्याच्यासाठी आहे की जो डेटा तुमचा डेटाबेस मध्ये स्टोर्ड आहे, जे रेकॉर्ड्स आहेत त्याला आपल्याला रीड करायचे, रिट्राईव्ह करायचे, फेच करायचे फ्रॉम द टेबल्स or the database. Okay, next is what you nothing but the update means suppose already तुमचा डेटा आहे आणि आता त्याच्यात तो डेटा तुम्हाला अपडेट करायचा आहे. लेट्स से की सपोज तुमच्याकडे एक स्टुडंटचं नेम आहे, स्टुडंट नेम इज सपोज सुनीता जाधव. ओके, आता सुनीता जाधवचं नेम मला मोनिका जाधव करायचंय. बाय डिफॉल्ट माझ्याकडून ते काय स्टोर केला गेलाय, सुनीता जाधव. रोल नंबर 1 आहे आणि तिचं नाव सुनीता जाधव आहे. तर मला नंतर कळालं की बाबा रोल नंबर 1 आहे आणि तिचं नाव मोनिका जाधव आहे. तर इन्स्टेड ऑफ सुनीता आय हॅव टू रिप्लेस द नेम मोनिका जाधव. तर ह्याला काय म्हणतो आपण, अपडेट द रेकॉर्ड. जो ऑलरेडी रेकॉर्ड तुमच्या सिस्टीम मध्ये स्टोर्ड आहे त्याला आपल्याला अपडेट करायचं आहे. मग याच्यासाठी आपण काय यूज करतो, अपडेट क्वेरी यूज करत असतो. लास्ट इज वन वर्ड, डिलीट डेटा. ओके, माझ्याकडे एक कंपनी आहे, सपोज एक ऑर्गनायझेशन आहे आणि त्या ऑर्गनायझेशन मध्ये नंबर ऑफ जे कस्टमर्स आहेत, आपण म्हणूयात की जे एम्प्लॉई आहेत ऑर्गनायझेशनचे और कंपनीचे, है ना, ते जॉब सोडून गेले आहेत, ते लेफ्ट झाले आहेत. तर मला त्यांचा आता डेटा नकोय, तर मला त्यांचा करंट जो डेटाबेस आहे, जो ज्याच्यावर मी सध्या काम करत आहे, त्याच्यातून मला तो डेटा डिलीट करायचा आहे. मग त्या केसमध्ये आपल्याला कोणत्या क्वेरीज यूज करावं लागणार आहे, डिलीट क्वेरी यूज करावं लागणार आहे. सो डिलीट क्वेरी आर यूज टू डिलीट द रेकॉर्ड्स फ्रॉम द tables. Okay, so these are the CURD application and very very important. Each and every one should know the CURD application. Okay, next. So now we are going to see what is an RDBMS. मग SQL कुठे यूज करायचंय आपल्याला, है ना. तर SQL कुठे यूज होतं, तर RDBMS. मग RDBMS म्हणजे काय, की रिलेशनल डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टीम. मग हा जो RDBMS आहे, इथं डेटा तुम्ही RDBMS तुम्हाला काय कशासाठी अलाउड करतं, टू स्टोर द डेटा इन अ ऑर्गनाइज्ड मॅनर. कशासाठी अलाउ करतं, टू स्टोर द डेटा इन अ ऑर्गनाइज्ड मॅनर. आणि ऑर्गनाइज्ड मॅनर म्हणजेच काय, की डेटा हा टेबल फॉर्म मध्ये स्टोर करणं, जसं की रोज अँड कॉलमच्या फॉर्म मध्ये स्टोर करणं, त्याला आपण काय म्हणतो, RDBMS म्हणतो. सो ऑल मॉडल डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टीम्स लाईक SQL आहे. मग RDBMS काय आहे, SQL आहे, MySQL सर्व्हर आहे, IBM DB2 आहे, Oracle आहे, MySQL आहे, आणि मायक्रोसॉफ्ट एक्सेस आर बेस्ड ऑन RDBMS. RDBMS nothing but relational database management system. And who is introduce that RDBMS? So by EF code. Okay, so now we will see how it works. So I already told you that RDBMS is nothing but the data is stored in the form of tables. Tables means what? Rows and columns, and that rows is also known as a tuple. So data is represented in terms of tuples or rows in RDBMS. Okay, next, a relational database is the most commonly used database. It contains several tables and each table has its primary key. आता हे प्रायमरी की काय आहे, फॉरेन की काय आहे, रिलेशनशिप टेबल्स मध्ये कसं मेंटेन केलं जातं. सपोज तुमच्याकडे एक डेटाबेस आहे, है ना, कंपनी नावाचा एक डेटाबेस आहे आणि त्या कंपनीमध्ये तुमचे वेगवेगळे डिपार्टमेंट आहे, जसं की R&D डिपार्टमेंट आहे, प्रोडक्शन डिपार्टमेंट आहे, डेव्हलपमेंट सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट एक डिपार्टमेंट आहे, अकाउंटिंग एक डिपार्टमेंट आहे. मग त्या टेबल्स मधले जे काही रेकॉर्ड्स आहेत त्याच्यामध्ये रिलेशनशिप कसं मेंटेन करायचं, मग ते रिलेशनशिप कसं मेंटेन होतं, तर प्रायमरी की आणि फॉरेन की. तो पार्ट आता डेटाबेस टेबल्स कन्स्ट्रेंट मध्ये आपण घेऊयात. पुढे आपण ते शिकणार आहोत स्टेप बाय स्टेप की काय कन्स्ट्रेंट काय आहे, प्रायमरी की म्हणजे काय, फॉरेन की म्हणजे काय, आणि दोन किंवा अधिक टेबल, दोनापेक्षा जास्त टेबल मध्ये जर तुम्हाला रिलेशनशिप मेंटेन करायचं असेल तर ह्या प्रायमरी कीज किंवा फॉरेन कीज कशा काम करतात, त्यांचा खरंच काय
उपयोग आहे, त्यांचा यूज काय आहे, हे आपण सगळं डिटेलमध्ये बघणार आहोत. पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ते बघणार आहोत जेव्हा आपण टेबल कन्स्ट्रेंट शिकणार आहोत. ओके. Then due to the collection of organized set of table, data can be accessed easily in RDBMS. Okay. I already told you that the data is stored in RDBMS in the form of tables, means rows and columns. So it is very easy to access the data. So data is nothing. So RDBMS is nothing but what? Relational database management system. And ह्या relational database management system मध्ये काय गोष्ट लक्षात ठेवायची तुम्हाला? Data is organized in the form of tables, which is represented by rows and columns. Okay. Now, so SQL used in RDBMS databases like Teradata आहे. So these are the just examples. Okay. So where you can use your SQL. ओके. जे आपण SQL जे शिकणार आहोत ते कुठे कुठे यूज होत आहे, तर टेराडेटा मध्ये यूज होणार आहे बघा. DB2 विच इज अ प्रोडक्ट ऑफ IBM2, डेटाबेस ऑफ IBM है ना. मायक्रोसॉफ्ट SQL सर्व्हर आहे, नंतर ओरॅकल आहे, अमेझॉन RDS आहे, माय SQL आहे, पोस्टग्रे SQL आहे, स्नोफ्लेक्स आहे, सॅप आहे, H4 हना आहे. तर दीज आर द ऑल एक्झाम्पल्स ऑफ RDBMS मॅनेजमेंट सिस्टीम. पण आपण ह्या पूर्ण लेक्चर सिरीज मध्ये आपण कशावर काम करणार आहोत? मायक्रोसॉफ्ट SQL सर्व्हरवर. मग मायक्रोसॉफ्ट SQL सर्व्हर कसं डाउनलोड करायचं, त्याच्यावर काम कसं करायचं, हे मी एक व्हिडिओ तयार केलाय की मायक्रोसॉफ्ट SQL सर्व्हर कसं डाउनलोड करायचं. ऑलरेडी आय हॅव प्रिपेअर्ड द व्हिडिओ अँड आय विल प्रोव्हाइड the link of that video in a description box. So you just go through it and just understand how to download the Microsoft SQL server. Okay. And what are the steps, and please download the Microsoft SQL server in your system, so it will help you for the practical session. ठीक आहे. जे काही प्रॅक्टिकल सेशन मी करून दाखवणार आहे त्याची तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी ते अगदी सोपं जाणार आहे. सो आय जस्ट वॉन्ट टू टेल यू दॅट दीज आर द सम RDBMS database systems where we can where the SQL can work. ओके. सो नेक्स्ट इज व्हॉट नाव. मग आता खूप वेळचं आपण आपलं चाललंय की बाबा डेटाबेस असा आहे, डेटाबेस हे आहे, डेटाबेस ते आहे. तर मग व्हॉट एक्झॅक्टली द डेटाबेस? ओके. सो डेटाबेस इज अन ऑर्गनाइज्ड कलेक्शन ऑफ स्ट्रक्चर इन्फॉर्मेशन और डेटा टिपिकली स्टोर्ड इलेक्ट्रॉनिकली इन कम्प्युटर सिस्टीम. जो काही डेटा तुमचा डेटाबेस मध्ये स्टोर होतो तो एक स्ट्रक्चर फॉर्म मध्ये असतो. स्ट्रक्चर फॉर्म मध्ये म्हणजे काय की तो एक इंटर रिलेटेड डेटा असतो जो की रोज अँड कॉलम्स मध्ये जो की स्टोर केला जातो. ठीक आहे. अ डेटाबेस इज अ इन्फॉर्मेशन दॅट इज सेट अप फॉर इझी ऍक्सेस, मॅनेजमेंट अँड अपडेट. जसं की मी सांगितलं की हा एक युजफुल आहे. वेन यू स्टोर द डेटा इन अ डेटाबेस वी कॅन व्हेरी इझिली ऍक्सेस द डेटा, वी कॅन व्हेरी इझिली मॅनिप्युलेट द डेटा. मग मॅनिप्युलेट द डेटा म्हणजे काय की तुम्ही तो डेटा इन्सर्ट करणं, त्याच्यात डेटा क्रिएट करणं, त्याच्यात डेटा तुम्ही रीड करणं, असलेला जो ऑलरेडी एक्झिस्टिंग डेटा आहे त्याला तुम्ही अपडेट करणं, नसलेला डेटा रिमूव्ह करणं, दॅट इज कॉल्ड एज इन डिलीट. ऑलरेडी वी हॅव सीन दिस. ओके. सो दिस इज नथिंग बट द डेटा मॅनिप्युलेशन. सो डेटाबेस इज युजली कंट्रोल बाय डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टीम. मग डेटाबेसला कोण कंट्रोल करतं? तर डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टीम. टुगेदर द डेटाबेस DBMS along with the application that are associated with them are referred to as a database system, often shortened to just database. आणि आपण त्याला फक्त काय म्हणतो? डेटाबेस म्हणतो. ही जी डेटाबेस मॅनेजमेंट सिस्टीम आहे आणि जे ऍप्लिकेशन्स आपण त्याच्यासोबत यूज करत आहोत त्याला एकत्र मध्ये जर आपण बोलायचं म्हटलं की जनरली आपण त्याला काय म्हणत असतो? डेटाबेस. आता ह्या डायग्राम मध्ये तुम्ही बघा की एक प्रॅक्टिकल व्ह्यू जर मला तुम्हाला द्यायचा असेल की खरंच काय आहे बाबा हा डेटाबेस, तर डेटाबेस काय आहे की डेटाबेस मध्ये इट इज अ कॉम्बिनेशन ऑफ मल्टिपल टेबल्स. जसं की सपोज ही कंपनी आहे है ना. कंपनीमध्ये वेगवेगळे डिपार्टमेंट आहे, जसं की अकाउंट डिपार्टमेंट आहे, R&D डिपार्टमेंट आहे, तुम्ही सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट डिपार्टमेंट वेगळं आहे. तर हे सगळे वेगवेगळे डिपार्टमेंट एकाच कंपनीमध्ये आहे. मग तुम्ही डेटाबेसचं नाव काय दिलं? सपोज कंपनी दिलं. मग त्याच्यामध्ये अकाउंट एक टेबल वेगळा झाला है ना, अकाउंट डिपार्टमेंट एक टेबल वेगळा झाला. त्याच्यामध्ये तुम्ही R&D डिपार्टमेंट एक टेबल वेगळा झाला. आणि अजून आपण काय म्हणूयात की सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट जी टीम आहे त्याचा जो टेबल आहे तो वेगळा झाला. त्याची इन्फॉर्मेशन ह्या टेबलमध्ये स्टोर्ड आहे, R&D ची इन्फॉर्मेशन ह्या टेबलमध्ये स्टोर्ड आहे, आणि अकाउंटिंगची इन्फॉर्मेशन ह्या टेबलमध्ये स्टोर्ड आहे. मग डेटाबेसला तुम्ही काय म्हणाल की डेटाबेस इज जस्ट कलेक्शन ऑफ मल्टिपल टेबल्स है ना. आणि पण टेबल म्हणजे काय की टेबलमध्ये काय असतो की दोन गोष्टी महत्वाच्या असतात. पहिली असते फील्ड आणि दुसरा असतो रेकॉर्ड. मग फील्ड म्हणजे काय? फील्ड म्हणजे आपण फील्डला बऱ्याचदा ऍट्रिब्यूट असंही म्हणतात. फील्ड इज ऑल्सो नोन ॲज अन ऍट्रिब्यूट. अँड व्हॉट इज मीन बाय ऍट्रिब्यूट ऑर फील्ड?
सिम्पली अ कॉलम नेम. फील्ड म्हणजे काय? कॉलम नेम आहे. आणि रेकॉर्ड म्हणजे काय? त्याच असलेला जी हॉरिझॉन्टल लाईन दिसते ना तुम्हाला, ही लाईन म्हणजे काय? एक लाईन म्हणजे काय? एक रेकॉर्ड आहे, है ना? तर हा असतो फील्ड आणि रेकॉर्ड्स. सो टेबल इज अ कॉम्बिनेशन ऑफ fields and records. Fields means attribute, or we can say the column name, and record means the single horizontal line of records. It is a record. Okay. Now, so this is what the database. So next is what? Data SQL database. So here some queries are there. How to create a database. कारण SQL मध्ये काम करताना सर्वप्रथम तुम्हाला शिकावं लागणार आहे की डेटाबेस कसा क्रिएट करायचा किंवा तो मॅनेज कसा करायचा. तुमच्याकडे असणारे डेटाबेस कसे आहेत ते कसे बघायचे, एखादा डेटाबेस ड्रॉप कसा करायचा, हे सगळं आपण शिकूयात with the help of Microsoft SQL Server Management Studio. So just go with. So student, now we are going to see how to create a database in SQL Server Management Studio. So these are the some queries I have written here. So how to create a database, then how to verify it whether my database is created or not. With the help of user interface also, GUI also, I will help, or I will show you how to see the all database that is created by you. Okay. Then next, if you want any database is not required now, it is not in use from long time, so you have to delete it. So you have to just drop it from the data from your server, from your Microsoft SQL server. Okay, with the help of drop database command. Then you, if you want to if you want to rename it, change the name of the existing database, then you can also do it with the help of alter command. Okay. And if you want to select the database, you have to use the command use database. Now we will see practically how to open this. Okay, so you have to just open the MySQL, or we can say the Microsoft SQL Server Management Studio. So this kind of window will open. So what you have to do here, you have to just, there are two options to open the query editor. Okay, the first one is you have to just click on the file and new, and here you can see the option is query with current connection. एक ऑप्शन आहे तुम्हाला इथे दिसतं आहे की query with current connection, तुम्हाला हे क्लिक करायचे. अदरवाइज simply there is an option is available on this menu bar, that is a new query. So you have to just click on that new query. So query editor windows will open here. So here you have to just write a query to create a database. So what is a query to create a database? Student, please download all the queries that I have shown you. Okay, so what is the query to create a database? So what is a query? So you have to just write create database, and suppose database name is, let's say I give the stud, and yes, semicolon is necessary to end of the line or to end of that query. So you have to just press on execute here. So you can see here command completed successfully. So how to see whether your stud database is created or not? There are two way. Okay, दोन वे आहे त्याच्यासाठी. एक तर हा जो डेटाबेस आहे ना, जो तुम्हाला लेफ्ट हँड साइडला दिसतोय, त्याला फक्त हा एक्सपांड करा. एक्सपांड केल्यानंतर इथे तुम्हाला बघा स्टूड नावाचा डेटाबेस जो आपण आता क्रिएट केलाय तो दिसत आहे, तो इथे शो होणार आहे. ठीक आहे. आणि without doing this, if we want to show all the database with the help of command, मग त्याच्यासाठी काय कमांड आहे, तर you have to write select सगळं काही म्हणजे स्टार मीन्स ऑल एव्हरीथिंग. ओके, सिलेक्ट स्टार फ्रॉम sys dot databases, sys dot databases, and you have to just enter, press the semicolon and just select this query and press on execute button. So here you can see the stud हा जो डेटाबेस आहे हा क्रिएट झाला आहे. याचा डेटाबेस आयडी आपला 5 आहे. सध्या सोर्स इथं काही नाहीये, आणि कोणत्या डेटला तो क्रिएट झालाय सगळी इन्फॉर्मेशन इथं तुम्हाला ती दिसणार आहे. सो येस, स्टोर डेटाबेस हा क्रिएट झाला. एक तर तुम्ही राईट हँड साइडला जा, डेटाबेसला एक्सपांड करा, तिथे तुम्हाला हा डेटाबेस दिसेल. अदरवाइज विथ द हेल्प ऑफ क्वेरी, सो दिस इज अ क्वेरी, with the help of that you can see the databases, all the databases in that system. ठीक है. Next is what? Suppose if you want to drop the database,
सपोज मला हा डेटाबेस काय करायचा आहे, ड्रॉप करायचा आहे. तर त्याच्यासाठी सिम्पली काय करायचंय तुम्हाला, सपोज स्टूड नावाचा जो डेटाबेस जो मी आता रिसेंटली क्रिएट केलेला आहे, त्याला तुम्हाला फक्त काय करायचंय, राईट क्लिक करायचंय आणि राईट क्लिक केल्यानंतर यू हॅव टू सिलेक्ट द डिलीट ऑप्शन. When you want to select the delete option, see the only two database is there that you want to right click. So you have to just check all these two options, म्हणजे delete backup and restore history information for database and close existing connection. ह्या दोन्ही checkbox तुम्हाला काय करायचे, check करायचे. Then you have to simply press on OK button. So now the process is going on. The query exit. The process is going on. Okay, and yes, the query executed successfully and your database tool is not now the part of your database. So here you can see in database only one database is left. Okay, आणि तुम्हाला जर विदाउट ऑफ दिस, जर इन्स्टेड ऑफ दिस जर तुम्हाला क्वेरीनी जर तो रन करून बघायचा असेल तर अगेन सिलेक्ट दिस क्वेरी, अगेन एक्झिक्यूट इट. सो हिअर यू कॅन सी देर इज नो डेटाबेस इज अवेलेबल लाईक स्टूड. कारण स्टूडचा डेटाबेस आयडी काय होता आपला 5, जर तुम्हाला आठवत असेल तर. आता तो इथे नाहीये. सो दिस इज अ वे टू क्रिएट अ डेटाबेस अँड टू ड्रॉप द डेटाबेस. ठीक आहे. सपोज आता आपण परत एक स्टूड नावाचा परत आपण डेटाबेस काय करणार आहोत, क्रिएट करणार आहोत. कारण आपल्याला तो अल्टर करायचा आहे. त्याचं नाव तुम्हाला मी मॉडिफाय करून दाखवणार आहे. तर अगेन मी ही क्वेरी एक्झिक्यूट केली तर माझा आता स्टूड डेटाबेस काय झाला इथे बघा. तुम्ही इथे बघू शकता की तो रिफ्रेश, जर तुम्ही याला रिफ्रेश केलं की तुम्हाला स्टूड नावाचा डेटाबेस इथे दिसणार आहे. आता मला डेटाबेस जो आहे स्टूड त्याचं नाव चेंज करायचंय. लेट्स से की मला त्याला स्टुडंट नाव द्यायचंय. तर त्याच्यासाठी काय कमांड आहे की अल्टर डेटाबेस, अल्टर डेटाबेस नेम. मग डेटाबेस नेम काय आहे तुमचं, स्टूड. काय करायचंय तुम्हाला, तो मॉडिफाय. मग काय कमांड लिहावं लागेल तुम्हाला, मॉडिफाय. काय मॉडिफाय करताय तुम्ही, नेम. मग नेम इक्वल्स टू इन डबल कोट, सिंगल कोट मध्ये लिहायचं नाहीये तुम्हाला, कंपल्सरी डबल कोट मध्ये लिहायचंय. आणि त्याचं नाव सपोज मी काय देते आता सध्या, स्टुडंट. ठीक आहे. सो यू हॅव टू जस्ट सिलेक्ट दिस क्वेरी and execute it. So the database name student has been set. Now here you just refresh it. So जो स्टूड होता आता तो काय झालेला आहे आपला, स्टुडंट झालेला आहे. आणि आता जर तुम्ही ही क्वेरी जर तुम्ही आता इथे रन करत असाल परत, तर तुम्हाला याच्यामध्येही दिसेल की जो डेटाबेस जो स्टूड होता आणि ज्याचा आयडी 5 होता ना, तो आता काय झालेला आहे, स्टुडंट झालेला आहे. सो थँक्यू फॉर वॉचिंग द व्हिडिओ गाईज, अँड प्लीज शेअर, लाईक अँड सबस्क्राईब माय चॅनल. आणि प्लीज कमेंट करा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. हा माझा पहिला एक प्रोजेक्ट आहे किंवा एक पहिला टास्क आहे की ज्याच्यामध्ये मी व्हिडिओ हा इंग्लिश प्लस मराठीमध्ये मी क्रिएट करत आहे, फक्त आणि फक्त स्टुडंटच्या डिमांडनुसार. सो प्लीज जितकं होईल तितकं शेअर करा. आणि ज्या मुलांना कन्सेप्ट समजण्यामध्ये अडचण आहे आणि ज्यांना बोली भाषेमध्ये जास्त, आपल्या मराठी भाषेमध्ये मातृभाषेमध्ये ज्यांना कन्सेप्ट लवकर इझी कळतात, प्लीज त्यांना सांगा आणि त्यांना शेअरही करा. खूप खूप धन्यवाद. थँक्यू फॉर वॉचिंग व्हिडिओ. बाय बाय. गुड डे.